निष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोतेगण हो, सगळ्यांक नमस्कार आणि क्षमस्व. मग फोन समज चल ना मी ती चिक वेळूच झालं. एनिवे, आता मी दोन्ही 85 आणि 86 मनाचे श्लोक घेत असती. पहिले श्लोक शिलो विठोने शिवी वाहिला देवराण तया अंतरी ध्यास रे त्यासी नेण निवाला स्वये तापसी चंद्रमौळी जीवा सोडवी राम हा अंतकाळी. जय जय रघुवीर समर्थ. तरी हा चंद्रमौळी तो सगळ्यांक स्मशान अंथाय वचून बैसून सगळ्यांक राम नाम घेऊनच्या शिकयत खंय आत्तपणी घेया ती हे पळया ती कल जात असते बॉडीचे तस तुमगेल जाऊ नये म्हणून तुम्ही आत अंतकाळी हे करची नाही तर तुम्ही राम नाम आत धरून घेया ती. आणि शिवाने जर त्या प्रेताल कान्नान जरी हे केले तर थंय घुटमळत असता आत्मा ताका ते पावता आणि अंतकाळांत ताका सोडवणूक जावच्या पावस अशी इच्छेने चंद्रमौळी हे जीवाक राम नाम दिता. भजा राम विश्राम योगेश्वराचा जपूने मिला नेम गौरी हराचा स्वये निववी तापसी चंद्रमौळी तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. जय जय रघुवीर समर्थ. आता हांगा योगासन आणि साधा व्यायाम करचे हां तू योगासनाक श्रेष्ठ दितात इत्याक तरी योग म्हळ्यार कनेक्ट करचे मानसिक व्यायाम आणि शारीरिक व्यायाम. आज योग साधून तन मनाक आराम दितलो आरोग्य वाडयतले तो योग. तर ते योगांच ईश्वर जो असो तो योगेश्वर. योगांच ईश्वर या योग विद्येच ईश्वर म्हळ्यार तो नटेश्वर. तशी ईश्वर म्हळ्यार शंकर महादेव हो नृत्यांत प्रवीण. योगेश्वर तो सगळ्यांत प्रवीण. अक्षरशः म्हळ्यार गायनांतू नृत्यांतू सगळे कल ताका वत असती. तांडव नृत्य मधु एकदम गमतेज विलोभनीय नृत्य करतो तो. तशी नटराज म्हणतात ताका नाटका कला सगळं कला ताका वत असती. तरी असलो हो ईश्वरू ताक विश्राम खंय मेळटा तरी रामागल नाम घेतन ताक विश्राम मेळटा. ताक विश्राम केल्या जाई तो इतलो व्हड योगेश्वर ताका राम नाम घेवची कसली गरज असत. तरी तान्नेच सांगल्या आणि समर्थय ताका दुजोर दितात की योगेश्वराचा विश्राम राम म्हणून राम भजा. भजा म्हळ्यार रामाल भजन करत रामाल अनुसंधान करत. भजा म्हळ्यार नुसते नाम घेवचे नाही. आणि तो कशी त्याने राम नामाला संपर्क दवरला तरी जपू नेमिला नेम गौरी हराचा. हा गौरी हर कायम नेमाने राम नामाचे ध्यान करता राम नाम घेता जप करता नेमाने नेम म्हणून. तर आम्ही केल्यार करता ती ना जाल्यार ना तशी उपयोग जायना. एक टायमारी एक जागेरी बैसून तो राम नाम घेता आणि ताज्यान कल जाता ताका विश्राम मेळटा. ताका विश्रांती मेळटा मनाक तनाक सगळी आणि ऊर्जा मेळटा. जशी बॅटरी चार्ज जात नाही थोडे वेळांत एक बॅटरी बरी असता ती थोडे वेळांत एकदम बरेच चार्ज जाता. सगळ्या हांत तशी जायना. तरी स्वये निववी तापसी चंद्रमौळी तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. म्हळ्यार तापसी चंद्रमौळी जो असो तो तमोगुणी म्हणटा ती थोडे जण ईश्वराक कला म्हळ्यार तो सगळे वाईट गुणांचो आणि विध्वंस करता दुर्वृत्तींचो विध्वंस करता. तस तांगेल हे असता ती ब्रह्मा म्हळ्यार उत्पत्ती विष्णू म्हळ्यार स्थिती आणि पालन आणि आल्या पोर्टफोलिओ खंयचो असो तरी विनाश करचो. विनाश म्हळ्यार सगळ्यांगल करतले ना ताका एक कणव असत इथे म्हळ्यार देव असतो
तत्वच तें मूळ गुरु तत्व म्हळ्यार योगेश्वर. तर तो सुद्धा निववी तो राम नाम स्वतः येऊन त्या ताप तमोगुणी चंद्रमौळीक शांत करता. खोल्यामुळे ताका तिसरं डाळ असं क्रोधाग्नी. तो क्रोधाग्नी भडकली की इद्रार आशिल्ली पुरे जाण भस्म जावन वतात. तशी जाऊ नये म्हण खातीर तांकां शांतच का म्हण खातीर स्वये राम नाम तान घेतिले येवन ताका निवयता. आणि दुसरा होय अर्थ जाता की तो चंद्रमौळी स्वताकय शांती दिता. रामनाम घेऊन मनाक शांत करता. आणि आमकां सुद्दां तुम्हा म्हळ्यार कोण आमी. समर्थ सांगता तुमकां सुद्दां होच राम अंत काळात तू सोडूनच्या येता. त्यांनी तो मस्त म्हणता चिता भस्मची लावून घेऊन स्मशानांत रप्त असत पळय. कैलासार रप्ता म्हणले जाल्यार हल्ली तो काशी विश्वेश्वर जाऊन थंय रप्ता. इट्या म्हळ्यार सगळे ते तांकां अंत्यसंस्कार करूंक ते प्रेत हाडटा ती. त्या मस्त लोक तांकां साथ दित असतात. एक नमुन्याचे वैराग्य येयले असता त्या लोकांक. ताका स्मशान वैराग्य म्हणतात. ते टिक्को म्हणका जायना. सगळ्यांक तो सगळ्यांक कान्ना तू राम नाम आयकयता. तातूंत थोडे जाण घेता ती थोडे लोक घेनात. जाल्यार ते घेतल्यार अंत काळांत तुमकां राम तारतलो हो विश्वासू तो दिता. आत्मुखी राम विश्राम तेथेची आहे. सदानंद आनंद सेवून राहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी. निज धाम हे नाम शोकापहारी. जय जय रघुवीर समर्थ. आता हांग ते सांगता ती एक मिनिट. स्वतः निवता बाकीच्यांकय निवयता म्हणून सांगता वेळी ते कशी तर रामावेल पहिले ध्यास लागता नाम घेना पण. आणि ताजे ध्यान साधका म्हळ्यार तो अंतकाळी सोडयता. मुखी राम विश्राम तेथेची आहे. सदानंद आनंद सेवून राहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी. निज धाम हे नाम शोकापहारी. जय जय रघुवीर समर्थ. मला कळले तरी त्यांनी कल्ल्याक रामनामाचे महत्व सांगचे केल्या गोतस्वे समर्थांक एक वाईट अनुभव येईल. मागशी काळात कल जाता रामनाम घेऊनची म्हण की आणि घरान मृत्यू झालो की ताक भायर काढतो. ते प्रेत भायर काढतना श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम म्हणटची ताका भायर व्हरतात. तावळी मागशी काळात थोड्या लोकांक समज आशिल्लो की अयो भरलेल घरांत राम नाम कशें घेवचें. कलेपणी अशी कले अनहित जाल्ले री म्हण. तर एक दिवस कल जाले ते शहापूर गांवांत तांकां मठ स्थापन करचो आशिल्लो. तावळी समर्थांक तर तांत एक बाजी पंत कुलकर्णी म्हणलेलो. थंय एक साव हो आशिल्लो बरो सुख वस्तू मनुष्य पोड वाड आणि एकदम श्रीमंत मनुष्य आशिल्लो. ताणें मनार केल्या कितले दान मेळ अशें आशिल्लें म्हणून तांकां कल दिसतांनी चौकशी केली समर्थांनी की कोण साधारण गरीब जनता मदत करतात ती जाल्यार इन कायंड करतात. म्हळ्यार कामाक हातभार लावचे जाल्यार पयशांत सुद्दां मदत जाय न्ही वस्तू हाडूंक. म्हणून तांणी सांगलें थंय विचारीन. थंय वचूले हे सकाळी वचूल्यार ती म्हणाली अयो ती बाय मनुष्य भायर आयली. तेव्हा सकाळी सकाळी येवन तू जय जय रघुवीर समर्थ म्हण म्हणटा. मुखी राम विश्राम तेथेची राहे. कल्ल्या कामगल भरले घरात दृष्टी लावच्या तू आयला म्हण. आणि दीना म्हणाली कळले. दीना म्हणाल मात नाही आत्तांच्यात वच जोगड्या म्हणून तीन ते फालफाल्या राहील ते तर ते रान्नी पदलाक शेण बीण सारोवन रात्रीचे ते सुक्का म्हणून एक कोतल घालून दवरतात. ताजे पोतडी म्हणटात ती तातूंत ताजी पुरे घाण बीण ताका चिकटून रपता आनी ते सुकून पडटा सकाळी म्हणसर. तर ते कांटीने त्या जोगड्या घाले म्हळ्यार समर्थांक अंगार उडयले.
म्हळ्यार कसले नमुन्याचे आमकां दिसता आमगेलें दुख्ख कल्ली ना ती. हे असले कार्या व्हांवन घेतली संतांक कलकल सहन करचें लागता. ते घाणेरडे शेणान माखिल्ले तांगेले आंगार उडयले आनी आतांच्यात वचून ते वचुले. वचून तांणी कल केले, ते गोमटेक धुवन स्वच्छ केले आणि तांतून दोरे विरविरले ते काण तांचे गोमट्यो वाक्य केले देवा दिवली घालून. तांणी फुकट घाले न्ही ते. जाल्यार दुसरे दिवस पळयल्यार परत वचून, अरे तू परत आयलो, तुका सांगिल हांवें ते पळय मगल्या हाका रायाने धरून व्हेल्या. कलकी अफरातफर केली म्हूण पटीच नाव घालून आता कल्ल करतात की रायाल हांतू नोकरीक आसता बरेची तरी मारून घालतात की कल्ल म्हणून गोतना. आणि पळय तुका सांगिल न्हय हांवें अशी येवन हांगा सकाळी सकाळी राम नाम घेवं नाका न्हू, तरी तू आयलो परत म्हूण ती मस्त रडता. ताळटा सांगता ना माई अशी केन्नाय जायना. राम नाम केन्नाय जायना कल्यारी कल्या म्हळ्यार मुखी राम विश्राम तेथेची आहे. तो विश्रांती दिता आमकां. तू पळय एक काम करतले, तुगल्या बामणा सोडून हाडची काम मगले हांव कशी करून ताका सोडून हाडल्यार तू तुगल आयुश्यान तू नित्य नेमाने राम नाम घे शिवाय प्रॉमिस तरी हांव तुका बामणा सोडून हाडटा जायत म्हणटा ती. आणि वता वचुल्यार तांगेल सुद्दां गुर्ताचे आसतात. ते गांवचे लोक तांकां मदत करूं आयिल्ले असतात न्ही. तांकां तूं कोर्टान तुले हांतुले सगळे लोक ते रायाक सरदार आणि काम करतले त्यावेळी गुर्ताचे समर्थांक शिष्य झालेले असतात बरे काम करताना. तर ते सगळे लोक मदत करून त्या रायाक सांगून हाका सोडयतात. कोणाक ते बाजीपंत कुलकर्णीक. आणि ताक सोडून हाडना पडे ही एकदम पडटा. आणि मागीर दोगय जणय रामनाम घेवच्या लागतात. मात्र नाही आज सुद्धा ताजो विनियोग त्या कुलकर्ण्यांगेल घरांत जाता शहापूर गावात मठाच विनियोग. म्हळ्यार तशी हे काम जाता. तर समर्थ म्हणटा ती मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवून राहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी, निज धाम हे नाम शोकापहारी. राम नाम घ्यायना जाल्यार क्षीण आणि संदेह सगळो दिवस संदेह म्हळ्यार शंका भय. आत्ता घडी एक असं घडी ना आत्ता दिवस सुद्धा इतलं वाईट असत ती तुम्ही सांगता मग त्यावेळी शंक येऊनची सहज नव्हे कोणाक कल जातले आमगेले कल जातले बरोबरच ना. तर असले वेळार ते सांगता ती निज धाम हे नाम शोकापहारी. हांग तुमक सांगता मग राम नाम जे घेतात न्ही ते म्हणटा ती तू विश्राम मेळटलो त्या तरी नाम घेती पण नामच घेयात कळवे. इत्याक तर आजकाल कठीण दिवसेंदिवस कठीण कठीण त्यावरी कठीणची आहे. तरी तुझा तुची सावरी दयाळा कल्याण करी रामराया केन्नाय ते प्रार्थना करताले. आणि अजूनही समर्थ संप्रदायात तू हीच प्रार्थना करतात जाल्यार आपोआप जायना. मी ते गडार नुसते नाव घेऊन जायना प्रत्येक एकड्यान राम नाम घेऊन का. राम नाम घेतल्या कल जाता विश्राम मेळटा मात नाही सदानंद आनंद सेवून राहे. म्हळ्यार कितलो आनंद मेळटा ते पळया ती सदा आनंद. आणि ते आनंद कशी मेळटा ते नाम कशी घेवंका हें सांगल्या. ताजे एक विज्ञान आसा कशी पुणी नाम घेवन उपयोग ना. नाल्यार कल जाता एक एक फंत आमी म्हळ्यार ताका अशी शीर आमी करतात रवो आणि घालून गोड शीर मस्त जाण करतात मिठ्या खावच्या कर ब्रेकफास्ट म्हणून. आणि सत्यनारायणा वेळा जो शीर करतात तो सत्यनारायणा प्रसाद इतलो बरो कल्ल्या लागता. तरी 5 बग तांतूं त्या प्रमाणात त्या ऑर्डरांत घालून भक्तीने श्रद्धेने ते केलेलं असतं. म्हळ्या खातीर हे तो प्रसाद भोव बरो जाता. तर तो कशी करता ती तर ताजे खातीर एक हांव सांगता म्हळ्यार कशें जावंका. नाम है अमृत सार बंधो नाम है अमृत सार, ब्रह्मत्रयी में अवगुंठित जो दे आनंद अपार, बंधो नाम है अमृत सार. आता हांव एक सांगता की आणखी प्रश्न विचारलो की गोंदवलेकर महाराजांनी तांकां विचारले की नाम कशी घेवंक काम. तांणी म्हळे तू प्रश्न विचारलेले म्हळ्यार
फॅड कशी खावी येतं म्हणून विचारलं वय. नाम हे अंतर्बाह्य गोडच कशी घेया ती ते असर करताची तुमगल तना मनाची बी जाल्यारी मागीर कशी पुणी नाम घेतल्यार कल्ल्याक जायना म्हणून तू म्हणटा म्हणून श्रोते विचारच्या फाव असे तांचे उत्तर तांणी दिले. पण मस्त जण जे नाम घेतात न्ही ते नाम आसन ते नाव असता तो अशी शीर केलेलो असता कधीपण एक रव्या पॅच केल्यावर तातूंत गोड घाल्ले आनी तो शीर केलो म्हणून तशी ताका नाम म्हणना ती. नामांत कलेस का ब्रह्मत्रयी मे अवगुंठित म्हळ्यार ब्रह्मत्रयी म्हळ्यार कळ्ळें तरी अक्षर ब्रह्म, नाद ब्रह्म, ताल ब्रह्म ह्या तीन ब्रह्मांतूं गुंडाळलेलं असतं. म्हळ्यार नामांत कळ्ळेस का ताका अक्षर असता ती ते अक्षर बरोबर उच्चार जावंका. ब्रह्म प्रथम अक्षर कहलावे तन मन में कंपन बन छावे. अक्षर उच्चारतना ताचो आघात जाता. ओम भूत भुव स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि ओम धियो यो नः प्रचोदयात्. आणि मनात खल भाव की ते भर्ग देवस्य भर्गाक आपण टच करतो असं मुखार मुखार वचून मनाने अशी तर ते जे आघात अक्षरात जातात ताच्यान कल जाता तनांत आणि मनांत एक नमुन्या व्हायब्रेशन्स येतात. कंपन म्हळाकले की व्हायब्रेशन्स ऍक्च्युअल व्हायब्रेशन्स तयार जातात. आणि ब्रह्म प्रथम अक्षर कहलावे तन मन में कंपन बन छावे. हर अक्षर की अपनी नजाकत. एकेकात ओम नमः शिवाय म्हणे श्रीराम जय राम जय जय राम ताकच नाही श्रीराम जय जय राम. तुम्हीच पळया ती श्रीराम जय जय राम अशी म्हणजे बर दिसत की तुमका की श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम अशी म्हळ्यावी ताचे आघात आणि तातूंत मर्ज जाता मन. तरी तशी हे अक्षरांचे आघात समज जाल्यार प्रत्येक अक्षराचे आपापणागल नजाकत असता ताजे अद असता कितले गोमटे उच्चार हा तरी करत स्पष्ट उच्चार बंधो नाम है अमृतसार. अशी गोमटे शब्द एक एक मस्त गायन घाल भो गोमटे गायन म्हणतात पण शब्दांक अजिबातच महत्व दिना. थंय कशी तालाक नादाक महत्व असता जाल्यार अक्षरांक बिलकुल असना. हांगा तशें न्ही नामांतूच नामी असो नामी आणि नाम म्हळ्यार एकच त्याने ती ताका हे महत्व दिवकाचे अक्षरांक. नंतर दुजा ब्रह्म जो नाद मधुरपण दुज खंच ब्रह्म तरी नाद त्या हाका नाद असता. नाद म्हळ्यार एखादी चाल असता. हा आता एकदम नुसते वृक्षपणान न्ही श्रीराम जय राम श्रीराम जय राम किंवा खंयचे पण नाम घेतले अक्षरांक सुद्धा कले पण एक संगत असता. ओम नमः शिवाय म्हणचे बदलाक गणपतीचा बाप म्हळ्यार तो शंकरूची जाल्यार ते नाम जाय. त्यामुळे शास्त्रांत कशी नाम सांगल्या ती अनेक नाम असत ती सम अक्षरांचो समभावपूर्ण म्हणचे नाजाल्यार ते आमी म्हणटाले न्ही कळते हांग थानू थंय थानू म्हणून तशी जाता मागीर तशी आसूं न्ही सम नामी नामी आणि नाम एकच आशिल्ली त्या अक्षरांक तितलें महत्व दिवका आणि तांत एक नाद मधुर घुमटी एक चाल लावची. ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय. और साधन एक बसतना कशी जावका ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अशी ते ताकेक नाद मधुर बन ताकल जर नाद असले गमटोच गमटी चाल असल्यारी
तांतू भाव येता त्या नादांत कले असता भाव असता सगळ्यांत बरें खंयचे नामांत श्रेष्ठ कल्लें आमकां तारतलें तर तांतूल भाव तांतूल श्रद्धा तांतूल प्रेम तें जर गोमटे चालीर म्हणल्यार एक नमने हळुवारपण येता तांतून घोमटा येता भाव येता आणि विभोर भाव येता भाव विभोर हो ओ मन भावन घोमटे मनाक भावता आणि कल जाता सप्त सुरों के आवर्तन में मन हो निर्मल पार बंदो दे आनंद अपार तरी मन जाता ते सुरान जर म्हणले म्हणया म्हण दिसता आम्ही नाम अखंड म्हणाती म्हणतात कंपल्शन करून म्हणू जायना नामाची आवड निर्माण जावं आणि आवड निर्माण जावच्याक घोमटी चाल जर ताका लायली एक जणांक अभ्यास असता सकाळी खंयचे पद आयकतात न्ही ती खंय रेडिओ जावं टीव्हीर जावं किंवा स्वताक सुचले तर ते दिवसभर हांवें तशी दिवसभर हांव ते गुणगुणत असता कोणी अशी पास जातना म्हणलें आयकलें की तेंची तोंडांत येता तशी जर नामाक बरी चाल लायली तर दिवसभर आपोआप कोणे म्हण गो म्हणका लागना आपोआप चालू जाता आणि इतले मनाक भावता की सप्त सुरों के आवर्तन में मन हो निर्मल पार बंदो दे आनंद अपार आता हांगा नाम म्हळ्यार नुसतें नाम न्हय तर खंयचे इवन पद जरी म्हणलें तातूंत भाव कलस का हांव देवाक आळयतस म्हणलें हो भाव आसता तशी तिजा ब्रह्म जो ताल ब्रह्म हो हा ताल ब्रह्म आमच्या शरिरांत सुद्दां आसता धक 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 चालू आसता सोहम हंसा ताका एक नियम आसा त्या तालाक ताका एक टायम आसता ते आमकां गायन शिकिल्यांक हांव शिकनी जाल्यार गायन शिकिल्यांक तसो संथ लय आसता मध्य लय आसता द्रुत गती आसता तरी हाका साधन एक बस वेळा संत लयीन म्हणटा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ते शिवाय जायना पडे ते अगदी हळुवार य म्हणटा ते मर्ज जावंका आमगेल्या मनांत ते मर्ज जाता आणि परत ओम येता तावळी ते एक आवर्तन पूर्ण जात न्ही तेन्ना ते ताल ताक जर बरोबर दिल्यार ते जशी आमी खंयचे एक तालारी म्हणटना धा दिन दिन धा धा दिन दिन धा धा तीन तीन ता ता दिन दिन धा धा म्हळ्यार की आमी परत समेर येतात आणि परत ते आवर्तन सुरू जाता तशी ताला मी ती अखंडत्व येता नाम आणि नादा मी ती घोमटी चाल येता भाव येता आणि सगळ्यांत म्हळ्यार हे अक्षर ब्रह्म ताच्याने कंपन मेळटा हे तीन जाल्ले आणि शिवाय दोन अक्षरांतून ठराविक अंतर असता जशी लोहचुंबक असतं न्ही लोहचुंबक ते अगदी लागीं घेतले रे मॅग्नेट्स ते एकदम खिचून बसतात तांतले जायना किंवा मस्त धूर तर दे डोंट अट्रॅक्ट इच अदर कॅन नॉट अट्रॅक्ट जाल्यार एक ठराविक जर अंतरार इतलें जर धरलें तरी मध्य समोरची ताजे वायब्रेशन तयार जाता ताजे विज्ञानाने ताजे हें तयार जाता ऊर्जा तयार जाता एनर्जी तयार जाता आणि ती एनर्जी आमगेल्या मनाक मेळटा नाद समज जाल्यार हगूर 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 शब्द मावळटा ती नाद म्हळ्यार एक हें व्हरता चाल व्हरता ताजो भाव मात्र व्हरता आणि ती श्रद्धा त्या श्रद्धेन आमी घेतल्यार आमी आरामांत नतमस्तक जाता ती त्या नामीर मुखारी आणि शरण वतात आणि हगूर हगूर त्या अक्षरांनी भरले सगुण नाम आमचे खातीर निर्गुण जाता तर अशें हें जें आसा न्ही तें फिरतन करतना मध्य लयींत घेवंका किंवा द्रुत गतीन घेवंका श्रीराम जय राम श्रीराम जय राम अशी घेवेदन ताज्यान कल जाता विंगड खंयचे फालतू विचार येवचे चान्स ना आणि विचार रहित मन जालें न्ही ती थंय काल स्वाम्यांनी सांगिल्ले वरी शून्य अवस्था जाता आणि आमी अनाहत नादांत वतात आपोआप आणि कल जाता थंय आमगेले गुरू आमगेले वाट पळयत आसतात आमगेले सुदारणा करचे खातीर इम्प्रुवमेंट करचे खातीर ते आमकां मेळटा तर हें विज्ञान आसा नामाचें
त्यामित कल जाता हे विज्ञानशील मिती धीरे धीरे सुधरत है मन, शांत करत है प्रीत सिखावत, कर दे प्रभु से प्यार बंधो ले जावत भव पार. बंधो दे आनंद अपार. ते अशी अपार आनंद दिनची नाम समर्थ सांगताती कायम म्हणाती. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवून राहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी. क्षीण म्हणकले त्रास जात न्ही, तशी तुमग तस एक मस्त कष्ट ती निजधाम हे नाम शोकापहारी. शोक करची त्यांच्या नाम कळें जाता की कितले आत्तांची काळ तरी आनी कष्टची. कितले वृद्ध लोकांक आवस बापसून कने वृद्धाश्रमात घालता ती. आणि खंय पण कितले जणांक एक कपल पळयल्या तांकां एअरपोर्टार सोड न्हू, तांगेले घरय विकले खंय चेडवांनी. आणि आपण तुमकां घेवन वता 20 सकाळा म्हणून दाखयले आणि आत्ता येता हा म्हणून एअरपोर्टा बागलान बसयले आणि गायब ती वतरबली. ही पाप तांगेले सान बॅग घेऊन बसल्या ती. असले कष्ट येता ती. तावळी आमकां कल जाता हे संदेह हे शीण तो राम नामान जर हे केले तर कोणे ना कोणे येऊन तांकां मदत करता. एकड तरी पाप एक सिक्क मनुष्याक हॉस्पिटला बागलान सोडून चेडू वतरबली. तावळे एक डॉक्टर बरो यंग डॉक्टर तू कल्ल्या हांग बसला म्हणून. हल्ली दिवसांत कोरोनाचे असले हांग एकलो कल्ल्या बसला नाही मग चेडू येऊनचे सती म्हणून. आणि कोणे ना भितर चौकशी केल्या कोणे ना, भायर गाठीन पळयल्या कोणे ना. शेवटी ताक आवज बापूस ना ती. त्या डॉक्टराने भितर होऊन ताक ऍडमिट करून ट्रीटमेंट दिली आणि तो आपणाल घार घेऊन वचलो. कल्ल्या घेऊन वचलो तर सतत हो ग्रहस्थ राम नाम घेतालो. राम नामान तुमच्या आशिल्लो तेका इतला आवड. रूप राम तागल रुपान आयलो असतो त्या डॉक्टरा रुपाने. त्यांनी ताक बरं केलं आणि ताक भार घेऊन वचलो. जय जय रघुवीर समर्थ. त्यांनी राम नाम कल्ल्या घेऊन का तरी तुलसी इस संसार में रहियो जू रसना मुख माही, खाती तेल और घी नित फिर भी चिकनी नाही. आमका हाताक तेल लागले री साबुनान धुलेशिवाय वचना. कितले पयशे वचना घासून ऊन उद्दा घाली हे करी. जीभ बेका मी कल लायता ती ऊन उद्दा काय घालच्या जायना एकदम जीभ लासता. तर कल्ले ना जेव्हा सलायवा जी लाळ असं ताज्याने जीभ स्वच्छ जाता. तशी आमगल राम नामाने ह्या आम्ही जिब्बेल वारी तोंडान कशी जीभ असकी तशी आम्ही संसारांत राम नाम घेऊन राखा अशी समर्थ सांगतात. म्हळ्यार हे नाम कलेस निज धाम अस आमगल स्वताले होम स्वीट होम तरी अशी जाता. त्यांनी ते आम्ही हे करका ते घेऊन का म्हणून. म्हळ्यार खंयचे संदेह येना ती प्रत्यक्ष कोरून पळया ती देवानो अशी समर्थ सांगतात. सदानंद आनंद तो सेवून पाय, मुखी राम विश्राम तेथेची आहे. विश्रांती मेळत की ना पळयात तुम्ही कोरून पळया ती. हा तुमचं स्वतःल घर अस तर राम भितर बसला अरे ताक आपया ती हे सांगता ती. जय जय रघुवीर समर्थ. आता मी परत दासबोध आल्या वळया. आंबेला दशक 5वं आणि समास 3रं चाललेलं. तांतुले सुमार हे जाल्ले ताचे मुखार वच्चे आमी तर सूर करूया. म्हळ्यार कोण अधिकारी जाता परमार्थ विषयी साधक जावं का नव्हे. खंयचो मुमुक्ष म्हणून घेता. प्रत्यक्ष मुमुक्ष कोण जो संसार दुःखे दुखवला, जो त्रिविध तापे पोळला, तोच अधिकारी झाला परमार्थ विषयी. म्हळ्यार आम्ही केने दुःख आयले की अयो हांव इतलें नाम घेता तरी म्हाका दुःख कितली येता ती कल करची देवा म्हणून म्हणटा ती. जाल्यार त्रिविध तापान पळता म्हळ्यार लासून वत कोणाल मन काळ जात न्ही. ताकाच दिसता की बहु दुःख भोगिले जेणे तयासीरच परमार्थ बाणे. संसार दुःखाचे गुणे कशी ताका मेळता तर वैराग्य उपजे. अयो कसलो हो संसार कल्ले केल तर के
सुख म्हणून ना दुःखच दुःख मलकंकी वाट चुकल्या म्हणता रडता. आणि त्यावेळी जया संसाराचा त्रास तयासीच उपजे विश्वास. विश्वास बळे दृढ कास धरिली सद्गुरूची. विश्वास केन्ना बसता की आमक केन्ना गरज पडटली आणि गरज केन्ना पडता सद्गुरू गली की आम्ही केल तर ते फळ ना आणि त्रास जाता. म्हणना पडे तो रोड न्हू देवाक मागणी करता की सद्गुरू म्हाका दी. तावळ ताका सद्गुरू मेळटा आणि तो मेळना पडे नॅचरली ताजेर विश्वास हा म्हण दिसता. कला म्हळ्यार पयले सद्गुरू कल करता ती तरी तागले व्याधीचेरी आधी म्हळ्यार मनाची व्याधी ताजेर फुंकर घालता ती. कल जालच्यारडा तू कल्या रडता भिवू नाका. हांव आस म्हणून तुका एक धैर्य एक हे जनार्दन पंतान जशी एकनाथाक म्हणलें की आज धरून तू मगल एका आणि तू आज धरून एकल ना, तू आणि हांव एकची म्हणून सुद्दां तू एका. म्हणून ताका जे आपले केल्ले तशी जे आस तशी प्रत्येकाक तागेल गुरू आपले म्हणटा. आणि तें करून ताजी करची पयली मस्त परीक्षा घेता. म्हळ्यार कले त्या संसार दुःखान तू दुखयले. आतां हांगा ते मुरली आस न्ही कृष्णागली चेहऱ्या केन्नाय कृष्णागले हाजेर वट्टाचेर मुरली तर बाकीच गोपींक सुद्दां तिगेल जाळ दिसी जाळ येवच्या लागली. आणि तांणी म्हळें आमी इतली प्रीत करतात हे श्री कृष्णाक जाल्यार तो कशी बदमाश आस पळय कायम तुका वट्टाल्या लावन बसला म्हण. कल्ल्या तू इतलें कल पुण्य केलें आणि आमी कल कर न्ही आमी खंय कमी पळय. तावळी तीन सांगलें की हांव संसार दुःखे दुखवला त्रिविध तापे पोळला तो अधिकारी झाला परमार्थ विषयी. आम्ही एक बांबूस असतात अहंकारान भरलेल बांबू. सगळे बाजून बंद ताक उघड. एक फंता बेजार आम्ही जर संतांक शरण वचुली तरी तांणी आमकां एक्सेप्ट केले आणि आम्ही तांकां आमकां स्वताक तांगें सुपूर्द केले. तर ते कल करता ती पयली दोन्ही बाजू खांडून काढतात. कळे कोरांतून तातून पुराय जे पक्कळ करतात ते वास म्हणतात ताका. तशी त्या वाशाक पक्कळ करतात सगळेची आणि त्याची खांडून हे करतात ती. आणि पक्कळ कोण न्हू भितर आणि कले भरलेले ताका 7 9 कितले जाय पळोवन ताका आवाज गमतो येवंक न्ही 7 स्वर म्हणून ताका समज अशी कोण स्क्रू ड्रायव्हर त्याने ताका वट्टे करतात. तशी कृष्णाने म्हाका मुरली म्हणून जन्माक घाल्ली. तावळे कितले दुखले रोडकाशें दिसले. जाल्यार तो अशें करतना कुंभारा सारखा गुरु नाही रे जगात वरी घालित धपाटा आत आधाराचा हात. वरी घालित धपाटा आत आधाराचा हात. कुंभारा सारखा गुरु नाही रे जगात. हे तो गुरु हे काम करता की वयल्यान थप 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 दिता समज जावंक ते मडकी आणि भितरल्यान आधाराक हात आसता. तशी आमगेल सुद्दां स्वामीजी आसा. तांणी काली मस्त म्हळ्यार म्हाका हांगा सांगता म्हण दिसता. 1 मिनिट पयली हे थोडे वाचून घेवया. म्हळ्यार बहु दुःख भोगिले जेणे तयासीच परमार्थ बाणे. संसार दुःखाचे निगुणे वैराग्य उपजे श्रीराम. जया संसाराचा त्रास तयासीच उपजे विश्वास. विश्वास बळे दृढ कास धरिली सद्गुरूची श्रीराम. अविश्वासे कास सोडिली कोण ते कास सोडली की गुरुंगल हात सोडलो. ऐसी बहुतेक भवी बुडाली नाना जळचरी तोडिली मध्येची सुख दुःखा छोडंड माशल्या तयारच असता ती आमगेल मन खाऊंच्याक. तशी आम्ही गुरु हात सोड धावली की खंय पुणी भवसागरात बुडलींची म्हण समजत. या कारणे दृढ विश्वास तोची जाणावा सत्शिष्य. मोक्षाधिकारी विशेष आग्रगण्य. जो सद्गुरु वचने निवाला तो सायुज्यतेचा आखिला.
संसार पांगे पांगिला न वचे कदा. सद्गुरु होऊन देव मोठा, जयास वाटे तो करंटा. सुटला वैभवाचा फाटा, सामर्थ्य पिसे. सद्गुरु स्वरूप ते संत, आणि देवास मांडेल कल्पांत. तेथे कैसे उरेल सामर्थ्य हरिहरांचे. म्हणून सद्गुरु सामर्थ्य अधिक, जेथे आटती ब्रह्माधिक. अल्पबुद्धी मानवी रंक, तयासी हे कळेना. गुरुदेवास बरोबरी, करीतो शिष्य दुराचारी. भ्रांती बैसली अभ्यंतरी, सिद्धांत नेणवे. हांगा समर्थ सांगताती, देव मनुष्य भाविला. मनुष्याने मन अंथाणू तक जाय तशी देवाल मूर्ती केलं आपणाप्रमाणे, मनुष्यावरी केलं. आणि तक मंत्र करून तका प्राण प्रतिष्ठ म्हणून करून देवपणासी आला. मंत्री देवपणासी आला देव. जाल्यार सद्गुरू तशें. सद्गुरू न वचे कल्पिला ईश्वराचे. त्या ईश्वराक सुद्धा सद्गुरू कल्पन याना. इत्या म्हळ्यार त्या परब्रह्म तत्वच. सद्गुरू म्हळ्यार व्यक्ती न्हय, ती शक्ती. आणि काल स्वाम्यांगेल आशीर्वचन ऐकतना म्हाका तुमगेल गोतना जाल्यार म्हाका साक्षात अनुभव आयलो की ते म्हणटात की नाही की भूत्वा शिवम यजे, शिवम भूत्वा शिवम यजे. तशी ते काल कंप्लीट ट्रान्स तशी. तांगे लग्न न जर सद्योजा शंकराश्रम स्वामी आणि परिज्ञानाश्रम स्वामीजीच तांगे थ्रू उलयताची. तुमका एक सांगता मंडळी, हांगा सच शिष्य आणि सद्गुरू हे असं. जरी कोण सच शिष्य असत की तोच सद्गुरू जावचे शकता. तशी आमच्या सद्योजा शंकराश्रम स्वामी हे सगळे जे गुरु परंपरेतले गुरु असत त्या मुळांत सत्शिष्य आशिल्ले. आणि तांणी सबंद आमगेल तांगेले म्हालगड्याले थानू, तांगेल गुरु परंपरेन थानू, तांगेल सद्गुरूले थानू कोणे तांकां नाम दिल्ले, तांचले थान दीक्ष दिली, तांचले थानू पुरे लुट्टून घेतल्या. लुट्टून घेतली तरी ते गुरु कले कमी पडना. इत्याक तरी पूर्ण मुदत जेतली. ते पूर्ण ब्रह्मतत्व कितले काढलेले तरके तांकां कमी जायना, कितले घाललेले तरके ते उवार्याना ताका. अस तशें स्थित प्रज्ञ तांकां कसलोय फरक पडना. जाल्यार ते जे हृदयीचे ते हृदयी घातले, द्वैत न मोडता केले आपण पास. तशी स्वाम्यांनी हांगा सांगले. आता कोविडाची इतले हे असं तावळ कितले लोक पटापट मरतात करतात तावळ आम्ही कल करका. तर तांणी सिद्धार्थागेल उदाहरण दिले. सिद्धार्थ म्हळ्यार गौतम बुद्धागेल पूर्वजन्मीच नाव सिद्धार्थ आशिल्लें, रायाल पुत्त. तर तागल उदाहरण तांणी दिले की तांणी कितले म्हळ्यार हे केले म्हण. तर ताका दुःख कले दिसू नये म्हळ्यार तांकां जन्म आयिल्लो तावळे पाणकी भाकीक केलेले. हो आयदर व्हड राय जातलो नाल्यार संत जातलो म्हण. तर स्वामीच सांगता ती संत प्रापंचिक सुद्धा असू शकता न्हय. जाल्यार त्या रायाल मात त्यांचो न्ही. ताका दिस संत म्हळ्यार संन्यासी म्हणून. हक्कन तो संन्यास घेयदो म्हणून सांगून ताका बसोन तो भितरीची डांबून घालवार केलो. आणि हळे राजवाड न्हय, खंय फिरी येत त्या चरणाने. पण सगळ्यांक ताकीद दिलेली की ताका भायर व्हरचें ना. भायर कसले नमुन्या दुःख ताका कळचें ना. इतली काळजी घेतली. एक दिवस यंग 20-22 वर्षात सिद्धार्थ जालो. ताका भ्या जालेली पेटाक. तो तागेले फ्रेंडा घेवन म्हणाल की आम्ही चिकेची भायर वचून कल्ल्यास म्हणून तरी पळोवया. कल्ल्यास भायर एक भूत सटकी आणि कल्ल्यास ना कल्ले ना अशीच तर यो तरी आम्ही एक राऊंड बांधूया. वच्चे भितर ताका एक दुःख दिसच्या लागली. एकाक पायूच नाशिल्लो. एकलो पाप कलकी दुखीने कळवळतालो, पोट्टा दुखीने गडबडा लोळतालो. कडे एकलो अशी कोणाक दोळे ना ती, कोण अगदी गरीब, कोण आणि अगदी म्हातार जालो. शेवटी तर ताका एक प्रेतयात्रा दिसली. त्यामुळे ताका अचानक कले मात्यार वीज पडल्या कल जाता, शेळ उद्दागाला कशी जाता तशी त्या सिद्धार्थाक जाले. आणि तो पास्ट टेन्स विसरलो. कलकल जाले. अयो हे कल्ले. त्यावेळी त्या फ्रेंडान सांगले काही शॉकांत वचू नका. हे जग अशीच असं म्हळ्यार पहिले हांव पळयलें ते जग न्हय शिरवे. तर ताणें म्हळें ते आर्टिफिशियली तुजे खातीर केल्लेलें म्हण.
तरी मागीर अशी जर जग असो तरी फ्युचर कल्ल म्हण गोतना मगले अशीच जावचे स्वय पायी हांवें मानतार जातलो वय तुवें मानतार जातलो हांवें मानतार जातलो मागीर म्हाकाय मृत्यू येतलो तुकाय मृत्यू येतलो वय तशें जातलें हाजेर मार्ग कल. आणि तो बुदवंत आशिल राय सिद्धार्थ राजपुत्र एकदम बुदवंत आशिल. तर तो हा डिप्रेशनांत वचनी पण तो प्रेझेंट टेन्सान कल्ले कोरयेदो म्हणून ताका दिसलें आणि तो वचून ताका निर्वाण तान पत्करली आणि वचून ताणें तप करून हें करून तो बौद्ध धर्माचे तो बुद्ध जालो आणि ताका तें ज्ञान मेळयलें ताणें. म्हळ्यार कळ्ळें की तो डिप्रेशनांत वचुलो किंवा दुसरे सामान्य मनुष्य आमचे वर जाल्यार आत्महत्या करतली शॉक जावन पण तान तशें करनी. तो म्हणालो मगल इतलो व्हड जीवन शुष्क जावचे खातीर ना म्हाका रसत जाय रसता. म्हळ्यार रसत खंयच्यान येता तरी नामान येता. ते नाम घेत बसलो आणि नाम घेवन घेवन ध्यान करून परमेश्वराले एक जागेर बैसून शेवटी ताका इतली केल्या ताका ज्ञान नाशिल जायनाशिल्लें. तर तो शेवटी प्रयत्नान ती परमेश्वर खंय तशी ताणें केन्ना प्रयत्न करचे सोड दिले न्ही लख्खकन प्रकाश जालो आणि ताका आत्मज्ञान जालें. आणि तो एकदम एक क्षणात ह्या बाजूच्यान त्या बाजू उडकी मारलीच की तो ताका गुरुनी आपले म्हळें परमेश्वराक डायरेक्ट तान लिंक केलें. तितले अवकात आशिल्ली तागेली तागेल अवतारूच त्या खातीर जाली. कोणेय कितले म्हण बांदून घालू शकता तो शुद्धोदन रायताक बांधू शकत सान चेरड 2 महिन्यात बांधू शकत ती यशोधरा तागेल बायल ती ताका बांधून घालू शकत. तो वचुलो आणि तो अशी हाजपेक्षा एक कणवेन भरलेलो मनुष्य जालो. तर हें जे जाता न्ही ते कशें जाता सद्गुरूनी त्यांनी त्यामुळे स्वाम्यान सांगले अशी जर कले जाल्ल्यारी तुमगेर त्या देवा मूर्त्यो आणि तांची पूजेपेक्षा नेमाने जप करा ती आणि ते कशी करा ती की भक्तीन करा ती कल्या म्हळ्यार तुमकां हांतू अनहतांत वचत. अनहतान म्हळ्यार तावळी जे सांगले तशें हगूर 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 संत नाम घेत बसल्यार हगूर हगूर शब्द एक एक गळून पडतात. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अशी थंय एकय विचार ना नामाचे अक्षर ना ती खंयचोय विचार ना कल्ले ना फक्त ते पक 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 जात आसता ती स्पंदन आणि ती स्पंदन म्हळ्यारच गुरू थंय बशील आसता. आणि आम्ही त्या अनहतांत जर प्रवेश केल्लो तांणी सांगता प्रवेश करा ती आपण गुरुवर्य हांव सुद्दां तुमगेल वाट पळयता स्वाम्यान सांगलें. म्हाका इतलें बरें दिसलें आमी वाट पळयत आसतली आणि तसले वेळार आमगेल मनाचे वस्तू मस्त पण बरें आसना आमी गुरू कलर्पण केलें तरी समिधा म्हळ्यार आमगेलेचे शुष्क जालेले विचार निरस जालेले विचार भयेचे विचार काळजीचे विचार अयो असले हे पॅन्डेमिक हांतून कशें जावचें म्हणलेले प्रपंचाची काळजी आणि सगळे नमुन्याचे रिपू घेऊन ताची समीद घेऊन आम्ही यत्न करू म्हणून वता ती घाणेरडे पण ती आवस आशिल्ली ती तांणी हे उदाहरण सांगले की आवस चेरडाक घेऊन येईल खंय एक म्हणटा स्वाम्या लागीं तावळी ते चेरडा कोणकी धोरण हाडले आणि स्वाम्यांगेर चरणांचेर घालूक म्हणून तर कोण धोरण हाडले न्ही वाचून की कोणकी तरी ताणें घाण केली दिसता यो म्हणाल तरी स्वाम्याल थंय स्वाम्यान हो हो म्हळें ते सांगतात आपणाक सान्न चेरडा धरूंक सुद्दां भंय दिसता तशी कला म्हळ्यार हांव गुरू जालें तर की हांव हे न्ही आपण आवसू तशी म्हळ्यार फिजिकल आवस न्ही जन्म दिलेली तर लगेच त्या आवसून घेतले पळय आणि ताणें घाण करून घालेली ताबडतोब तिणें ताका व्हरून स्वच्छ केलें आणि त्या घाण जालेले चेरड सुद्दां आवसूल्या पळोवन इतले निरागस हांसले ते चेरडची आवसूक आवस पडली कोण दिता
आमकां दिसता एक चेडूं उपजलें मग खरें म्हळ्यार चेडूं उपजना. चेडाक जन्म जाता तावळी आवस उपजता, आई तत्व उपजता, गुरु तत्व आई तत्व जावन येता आणि त्या सगळ्यांना रक्षण करता. तावळ तांणी सांगलें त्या सविधा जशी घाल्ल्यो, जशी सिद्धार्थाक रसत जाय आशिल्ली तशी आमकां रसत जाय. आमी आत्महत्या करचे खातीर जन्मा येयली ती, तरी रसता जाय. ते समीद घालना पळटा जे परमळी त्या अग्नींत जावन आमकां ती रसता, ती गुरू दिता आणि आमकां स्वच्छ करता. आमचे बद्दल किळस तागेल मनान ती आना त्या गुरुंगेल मनान ती. मगल चेडूं आयले मग कितले खुश जाता उत्सुक ते चेडूं पळोवन हसता न्ही. तस वेळार आमी जर ध्यान करता बसून जर ते आमगेल्या भितर अनहत चक्रांत अनहत मार्गांत वचून चौकांत आणि ते गुरु वाट पळयतात, कल्पन करा ती ते कितलो आनंद ते चेडा जाता आणि त्यापेक्षा जास्ती आनंद त्या आवसूक जाता, गुरु रूपाक जाता. आणि ते म्हणटा ती चेडा आयल नव्हे, हांव तुका स्वच्छ करता. परत परत ते चेडूं घाण करता, परत जाल्यार भायर वता न्ही जप जायना पळय, तर एक नमन्या रसत येता तागेल मनाक, एक नमन्याचे उभार येता, भय म्हळेल वता आणि परत काम करता. पण संसाराच्यान तू परत घाण करता. तर परत त्यांनी नित्य नेमाने जप करत त्यांनी सांगले. एक पण कोण जायना, आज केले 15 दिवसांनी केले अशी नाही, डेली करचे. जप मंत्र जो गुरु नाम असं ते डेली घेया ते आणि इतले तांतू रममाण जाया ती. राम म्हळ्यार राम हेंचे नाम नाही, त्या राम तत्वाचे जाल्यार जो रमता तो राम, ते अग्नी तत्व ते ऊर्जा दिता आमकां. राम म्हळ की वट थांबतात, परत ते भायर येना. ऊर्जा मेळ्ळेली आंगा सगळं लागता. जशी खायना पडे रक्तान पौष्टिकता वत न्ही, क्षुधाशमन जाता, पुष्टी मेळटा, तुष्टी मेळटा, सगळं मेळटा. तशी राम नामाने आमकां किंवा नाम सम सिस्टमॅटिकली घेतल्यारी आमकां तो भाव मेळटा, ती गुरुंगेल ऊर्जा मेळटा. आणि अचानक अशें आमकां हें जाता, अरे कोणकी मल्ला पळोवन हासता असो. तर गुरु म्हणटात आयल चेडा यो, अरे कशेंच बळा तू, दी कल धरल्या त्या हातान तू, दी म्हाका कसले अशी लागता, हांव पळोवन घेता म्हण. आणि कितले भुरशे आमी जालेले असतात, कितले भुरशे आमगेलें मन असता. आणि त्या गुरुंनी एक ताचेर फुंकर घाली की ती देवी कशी ते हाका धूम्रलोचना खूप केल की तो भस्म जावन गेले. तशी आमगेल मनात जे वाईट विचार असतात न्ही ते भस्म जावन वतात. आणि जे कृपाळूपणान तांगेल नजर फिरत वात्सल्याची आमचेरी आमगेल मनाचेरी, हा ताजे खातीर ते आणि आमकां म्हणटात चल वचत काम करी, प्रपंचात काम करका, आधी प्रपंच करावा नेटका, मग पहावे परमार्थ विवेका. तशी काम करी म्हणून सांगता ती. हा तर हे गुरुंगल उगडास केल्यार म्हाका तर तांणी न्ही परिज्ञान म्हळ्यार एस्टॅब्लिश्ड ज्ञान तांणी सांगले. अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि म्हणून तान वचन दिल्या कृष्णाने. तशी हे सद्गुरू आमकां वचन दितात जाल्यार नित्य जप करात. आणि नित्य त्या अनाहत म्हळ्यार कोण सुद्धा दाखयताली ताण वाजयल्यार जे आघात जाता तोवे आघात, अक्षर ब्रह्मामीत आघात जाता तोवे आघात, अनाहत न्ही. खंयचे आहत म्हळ्यार आघात. आहत म्हळ्यार खंय धाड्डे नसन आपोआप जो आवाज येता तो अनाहत, तो भितरलो नाद. आणि त्या भितरलो नादास ते अनाहत थंय हृदयांत आमगेल अंतकरणांत सद्गुरू आमगेल वाट पळयतात, आमगेल आवसू. चेडूं मल्ल्या केन्ना येवन पळयता आपण इतलो बसला तर कल्ला येना अजुनी, काळजी दिसता न्ही. भायर खेळू म्हूण वचूलेलो थंय रमलोच दिसता. केन्ना आपण रसता घेवन बसला दिवच्याक, पण हो घेवच्या गिरायकी या ना म्हणून. तवळ कोणे जर अशी वचूली सगळ्यांत खुशी त्या देवाक, मगल देवाक जाता, मगल सद्गुरूक जाता. ते म्हाका आपलं म्हणटा ती आणि इतकी प्रीती करता ती की ती मनाची उभारी घेऊन आम्ही भायर येता ती. तावळ असली सगळी कार्य जाता ती. आमकां दिशिल्ले आमकां स्वाम्यांगेलो आशीर्वाद मेळनीत की कल्ले पूण आमी अशीच हे चालू केले. एक ईमेल घेतले ताका कले जवाब येयली
मंडळी तुम्ही सांगतात आनंद यात्रेस तुम्ही मेंबर्स असत म्हणून सांगतात जाल्यार काल म्हाका स्वाम्याला तर अक्षरशः ते म्हणाले कोण कोण हे पेंडेमिकान कस कसले कार्य करता असत भोग ते कार्य करता असत म्हणना पडे म्हाका दिसले तांणी हे आशीर्वाद दिले अशी करता राबा ती तरी हे असले त्यांनी कल जाता मंडळी की देव मनुष्य भाविला म्हणून सद्गुरु पूर्णपणे देवाहून अधिक कोटी गुणे जयासी वर्णिता भांडणे वेदशास्त्री लागू असो सद्गुरु पदा पुढे दुजे काहीच न चढे देव सामर्थ्य ते केवळे माया जनित देव सामर्थ्य म्हणारी मायेने निर्माण केलेले हे देव अहो सद्गुरु कृपा जयासी सामर्थ्य न चले तयापासून ताजे मुखारी खंचे सामर्थ्य तुच्छ जायना कंपेअर करू जायना ज्ञान मळे वैभवासी तृणतुच्छ केले सामर्थ्य म्हळ्यार कोण नाही ते सद्गुरु कृप कोणाचे जात पळय ताका दुसरे खंचे वैभव ताका हे करू शकना अट्रॅक्ट करू शकना आसक्त करू शकना ते जाई एक पण सद्गुरु कृप जाले आणि कायम जो आनंद आता हान तू पहिलेच सांगितलंय की सदानंद आनंद सेवूनी पाहे सेवूनी राहे तशी तो कायम तागल्या सदानंदान आनंदांत राबता आणि गुरुंगल आज्ञेप्रमाणे गुरुंगल कार्य म्हणून प्रति एकांत तो राम पळयता आणि तागल सेव करतो राबता कसली इच्छा ना निरपेक्ष सेवा एक देहाचे अवयव आम्ही तशी आम्ही गुरुंगल सेवक सगळे रामच हावे राम तवे राम कोणाल द्वेष करचो कोणाल मत्सर करचो कल खातीर करचो आणि कल खातीर एक डाव हात एक काम करता उजो हात एक काम करता कोणे एकमेकाल मत्सर करना ती द्वेष करना ती कोप करना ती तात्पुरतो जरी कोप आयलो तांगेल बऱ्या खातीर आम्ही कोपता ती जाल्यार सगळे मिडियम म्हळ्यार लक्ष्मण रेश आखून करात कोणाल बर जावका कोपका गरज असं कोपता ती द्रव्य मेळोंका प्रपंचा खातीर मेळया ती तावळी ते बॉसाल अंडर काम करतात आणि सांगेल ऐकया ती प्रत्यक्ष काम करा ती प्रपंचांतू जाल्यार प्रपंच साईड बिझनेस कल्ल्याक आमकां ते साईड बिझनेस आत्तांच कशी दिसच्या लागले तर गुरुनी रसत दिली आमगेल मेन बिझनेस परमार्थ ब्रह्मज्ञान मेळोवचे गुरुतत्वांत एक जावचे हात जामकां ध्यास लागलेली ती आमकां ते तांचे भायर दुसरे कले सुचनाची हे आमगेल मेन बिझनेस आनंद यात्रा हे आमगेल मेन बिझनेस बाकी प्रत्येक जण तांगेल काम करतात असतले जाल्यार हे मेन बिझनेस तशी परिज्ञानाश्रम स्वाम्यांनी तांगेल मुखाने काल तरी सद्योजात शंकर आश्रम आणि परिज्ञानाश्रम स्वामी दोन नाशिले चावतूक सांग खरेची ते मस्त जण म्हणाली ते कल म्हणाला मग ऐकली जाल्यार ते ऐकूंच खातीर नाशिले ते जे ये हृदयीचे ते हृदयी घातले द्वैत न मोडता केले आपण पाहायचे नुसते अनुभवचे ते आणि जे दिले ती रसता अनुभवची अष्ट सात्विक भाव जागृत जातात आणि ती रसत घेऊन आम्ही येता ती आणि ते वाटता ती जानांक तावळी त्या आनंद यात्रेत कितला आनंद येता करतन आनंद येता यात्रेन चलतन आनंद येता आनंदा खातीर करची कली गरज ना अपेक्षा आनंदात सुद्धा दवरच ना आमगेल कामांतू तशी ते सद्गुरु कृपेचे बळे अपरोक्ष ज्ञानाचे उसाळे अपरोक्ष म्हळ्यार कल्ले तरी प्रतीचेचे जे ज्ञान असं ते ताजी उसाळे आमकां प्रचिती येत नाही स्वाम्यांनी समर्थांनी आमकां जी रसत दिली तो प्रत्यक्ष अनुभवायला आमकां कदाचित आत्मज्ञानात जायनी आसतले पण ते एक नमने गोडी लागली नाही ती गोडीची ओढ जाता आणि त्या ओढीन आम्ही मुखार वत्ता ती त्यावेळी माये सहित ब्रह्मांड सगळे दृष्टीच नये उसाळ म्हळ्यार उवा राहिलं ऐसे सत्शिष्याचे वैभव अरे तर सत्शिष्याला हे जर गुण आम्ही नाचताना पळेल कलकल गुण असता ती विश्वास असता काया क्लेशी असता ताने निर्धार असता सगळं करूक तयारी असता स्वतःक बदलची तयार असता आणि हे करून गुरुंनी सांगेल वारी नित्य नेमा नाम घेऊन जर आम्ही
अनहत नादान तू जर स्थिर झाली तरी थंय आव समका डेली बेजार नासतना ती आमकां स्वच्छ करता. केन्नाय ताका किळस येना, किळस येना. आणि एक येता की आमगेल मन प्रगल्भ जाता. प्रगल्भ जायना पण मॅच्युरिटी येता. तर आमगेल आमी कशी क्लीन करचे ही विद्या. जशी आवसू चेरडू होड जायना पडे, अगदी सान्न चेरडाक सगळे डायपर बदलतो सगळं करता, त्याची काही होड जायना पडे, ताका टॉयलेट हॅबिट्स लायता, वाटेल थंय घाण करना ते चेरडू. तशी गरज आशिल्ले कडेच कशी काम करता ते सगळं गुरु शिकयता ती आणि ताल्या ठानू करून घेता ती. असले तो सत्शिष्याचे वैभव, सद्गुरु वचनी दृढ भाव, तेणे गुणे देवराव स्वयेची होती. तो स्वतःची देवत्व येत ताच्यातून आणि ताका सगळीकडे तोच देव भरलेला दिसता, राम भरलेला दिसता. आणि हा राम भरलेला दिसतो कोणा मिती तरी त्या सद्गुरु मिती. कबीर सांगतात गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय. तुलसीदास म्हणतात तुलसी इस संसार है, गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, तरी बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. गोविंद होची म्हणून तू म्हाका दाखयलो, तर देवान तू देवत्व पळोवन तू म्हाका शिकयलें, नाल्यार म्हाका कळ नासली. हा नुसते मूर्ती पूज कोण हांव स्वताक वेस्ट करता आशिल्ला मगल आयुष्य. जाल्यार हा जी गोडी तू लायली तातूंत देवत्व म्हाका दाखयलें. ताणी कळ्ळें जाता मागीर अंतरी अनुतापे तापले. तो जेन्ना सत्शिष्य जेन्ना वता साधक जाता आणि नित्य साधना नित्य नेमान करू लागता, त्यावेळी ताजो उपयोग कल जाता. अंतरी अनुतापे तापले, तेणे अंतर शुद्ध झाले, पुढे सद्गुरु वचने निवाले, सत्शिष्य ऐसे. लागता सद्गुरु वचन पंथे, झाले ब्रह्मांड पालथे, तरी जयाच्या शुद्ध भावार्थे पालट न धरीचे. कितले लोक ताक संसारात ताणच्या पळयता, तू कल्ल करत असं, तुगल नुकसान जात असं, अशी तशी ना. हा सोडना इत्ते जाल तरके सोडना म्हणून. आणि ब्रह्मांड पालथे घाल तरके तागल भावार्थ बदलना, शुद्ध भावार्थ गुरु बदल, प्रेम बदल. शरण सद्गुरुस केले गेले, सत्शिष्य ऐसे निवडले, क्रिया पालटे झाले पावन ईश्वरी. ऐसा सद्भाव अंतरी, तेची मुक्तीचे वाटे करी. येर माईक वेशधारी असत्शिष्य. आता तू पडत मूर्ख जे असतात ती ते आपणे मस्त होड शिष्य झाला म्हणून दाखयता ती, जाल्यार ते सत्शिष्य झालेले असना ती. आणि त्या असल्या गेल पाय धरून ताणूक पळयता ती. पण हो सत्शिष्य केन्नाय तांकां वश जायना. कला म्हळ्यार गुरु कृपेचा हात असता. बरी घाली तो धपाटा आत आधाराचा हात. तशी त्या कुंभारा सारखा गुरु मेळलेला असता. वाटे विषयांचे सुख, परमार्थ संपादने लौकिक, देखो वेखी पडत मूर्ख शरण गेले. आता असत्शिष्य म्हणा कोण तांगेले हे जाले सांगले ती मला तांची पासून बिवेअर ऑफ डॉग्स म्हणतात न्ही. बिवेअर 22,000 किलो वॅट हे इलेक्ट्रिक बिवेअर म्हणून अशी 2 हात धणे अशी लायिल्ली असतात. ताका हात लायले रे आम्ही तशी जातली म्हणून ताचे मिनींग असतले. ताका हात लाव नाका ती बिवेअर बिवेअर म्हणून. तशी तांगेल असत्शिष्यांगेल वाटेक वचू नाका ती. ते असत्शिष्य म्हळ्यार कोण म्हणून कळका न्हय. म्हळ्यार दिसच्याक तेवे गमटे दिसता ती बरे राम नाम घेता ती हडोडाने कविता बरयता ती भजन बरयता ती हे सगळं करता ती. जाल्यार असत्शिष्याची ओळखण कशी तरी ते सांगता ती वाटे टॅकल असं येर माईक वेशधार असत्शिष्य. वाटे विषयांचे सुख परमार्थ संपादने लौकिक लौकिक परमार्थ संपादन करतात. देखो वेखी पडत मूर्ख शरण गेले. शरण गेले म्हणून दाखयतात. जाल्यार तांका झाली विषयी वृत्ती अनावर. दृढ धरिला संसार. संसार पहिले सत्शिष्यागल कशी संसार हे संसार साईड बिझनेस आणि परमार्थ हे हांगा तशें नाही. परमार्थ चर्चेचा विचार मळीण झाला. तू खंच देवाला आराधन करता, तू कल करता, हांव इतलें माळ जपता, तू कितलें माळ जपता, कितलें वाचन करता, कितलें कीर्तन करता, हे सगळे चौकशी करता बसचें. कळलं न्हय. खरो सत्शिष्य असतो तो केन्नाय हे वादांत पडना. मोड घेतला परमार्थाचा, हव्यास धरिला प्रपंचाचा, भार वाहिला कुटुंबाचा, काबाडी झाला.
कुटुंबाची भार व्हावत असत तो सगळो दिवस म्हणारी मानिला प्रपंची आनंद केला परमार्थी विनोद एक हाशा मारक्षे करून घेता स्वतःलेची परमार्थांतू भ्रांत मूढ मतिमंद लोधला कामी श्रीराम सुकर पूजिले विलेपने म्हैसा मर्दिला चंदने तैसा विषयी ब्रह्मज्ञाने विवेके बोधिला रासभ गाड्डव उकरडा लोळे तयासी परिमळ सोहळे उलूक अंधारी पळे तेव्हा तया केवी हंस पंगत उलूक म्हळ्यार हॉस नाही उल्लू तक्कल म्हणतात ती गुगुम हा ते रात्रीच मात्र दिसत काही ताका कळलं तर ताका दिवसात जे हंस पंगती बसतात तांची खंय कळत गमताई ताका कळना तशी हो खरे सत शिष्य ताक जी गोडी मेळटा ताक जी रसत मेळटा ताची रुची हाक ना त्यामीत कळ जाता तैसा विषयदारीचा बराडी बराडी म्हळ्यार हे असत न्ही कले गुलाम विषयांच गुलाम झालेलं असत घाली अधपतनी उडी तयास भगवंत आवडी सत्संग कैसा ताका भगवंत आवडत म्हणत तो जाल्यार ताका सत्संग ना तो कोणावर त्यांनी इतकं गोमट ताजे हे केल्या म्हण समज कळका म्हण समर्थांनी ही वॉज व्हेरी स्पष्ट वक्ता आशिल्ले ते वर्ती करून दाताळी स्वानपुत्र हाडेच घळी हा म्हळ्यार ते हाड एक चाबू दिले री ते सुण्या पेट्ट हाड चगळत रोखता इतले चगळत की ताका स्वताल्या तोंडांत रगत येता ते रगत पिता ताका दिसते हाडांत रुची येतच ना तशी हो जो पडत मूर्ख त्या प्रपंचात इतकं रुळता आणि तांतूंच इंटरेस्ट घेता आणि वयर वयर बाकीच्यांनी गोमटे म्हणका हा प्रसिद्धी आणि पैसा हाजे खातीर लोकेशना आणि वित्तेशना ताजे खातीर तो आपण शिष्यच म्हण दाखयता कोणा तो आणि तागल गुरूय तसलोच असता सद्गुरू बरो असल्यार तश करना तो ताका समज मार्गार हाडता जाल्यार सत्शिष्यय ना आणि सद्गुरूय ना असत शिष्य असत गुरु त्यामुळे कल जातले विषयी तळमळी विषय सुखा कारणी तया स्वानमुखी परमान्न ही मरकटास सिंहासन मांकडाक सिंहासनाचेर बसले तो उडके मारता बसला वयर वता तो घेता एक जागेर बसतले ते तशी तैसे विषय शकता ज्ञान जिरेल कैचे ताका ज्ञान ब्रह्मज्ञान शिकयन तर ताका जातले एखाद रासबे कुंभार एकलो अशी फक्त गाडव राखता खंय रासभे राखता जन्म गेला तो पंडितामध्ये प्रतिष्ठिला न वचे पैसा अशक्ताला परमार्थ नाही हाका असले पडत मूर्खाकेने परमार्थ जीर्ण हजम जायना मिळाला राजहंसाचा मेळा तेथे आला डोंब कावळा लक्षून विष्ठेचा गोळा हंस म्हणवी स्वतःला श्रीराम तैसे सज्जनाचे संगती विषयी सज्जन ऐसे म्हणविती सज्जनच म्हणून घेतात स्वतः विषय आमेद्य चिंती गोळा लक्षिला म्हणारी आमेद्य म्हणारे घाण पदार्थ ते मात्यांत कले ते विषयांचेच असतात त्यांनी ते खंयची बैसून खंयची लक्ष गोळा लक्षिला तशी आणि उदाहरण कितलं मजेशीर दिले आपण काखे घेऊन या दारा म्हणा बायल बाईल एक सांगाती घेऊन एक गुरुला वचला म्हणे मज संन्यासी करा तैसा विषयी सैरा वैरा ज्ञान बडबडी असो ऐसे पडत मूर्ख म्हणारी खरे मूर्ख असतात पण तांका शहाणे करू जातात कलमे नीद पडलेले असतात त्या पडत मूर्ख म्हळे निदे ढोंग घेतले सगळं कळ नुसरे मूर्खपण करतात असो ऐसे पडत मूर्ख ते काय जाणती अद्वैत सुख तांका कळले नारकी प्राणी नरक भोगती स्व इच्छेने ह्या पृथ्वी लोकार सुद्धा ते नरक भक्त असतात वैश्येची करील सेवा तो पैसा मंत्री म्हणावा पैसा विषयदास मानावा भक्तराज केवी तैसे विषयी बापुडे त्यास ज्ञान कोणीकडे वाचाळ शाब्दिक बडबडे वरपडे झाले श्रीराम ऐसे शिष्य परम नष्ट कनिष्ठामध्ये कनिष्ठ हीन अविवेक आणि दुष्ट खळ खोटे दुर्जन त्यांनी इतले सवल्या तांका की असले बाकीच्यांगल बरे शिष्यांगल पाय खेच्च्या पळत पण सद्गुरू जर तगड असलं आणि हागल साधन तगडी असली नित्याक नित्य नेमाने नाम घेऊनचे तरी त्या हांतू वत तो नित्य थंय वचून रसता घेऊन येता गुरुला तानू आणि जानाक वांटता आनंद वांटता अशी जे हे असं
तैसे विषयी बापडे त्यास ज्ञान कोणीकडे वाचाळ शाब्दिक हा ऐसे शिष्य परम नष्ट कनिष्ठामध्ये कनिष्ठ हीन अविवेक आणि दुष्ट खळखोटे दुर्जन ऐसे जे पाप रूप दीर्घ दोषी वज्रलेप तयासी प्रायश्चित्त अनुताप उद्भवत आहे. असले दुर्जनांक पाप तांकाही देवानेच क्रिएट केल्याने तांक कल्ली गती नावे तांक केन्ना मोक्ष मेळचो अशी सद्गुरुंगेल मनात म्हळ्यार तांनीची प्रश्न उद्भव केला आणि त्याच उत्तर दिता ती ऐसे जे पाप रूप दीर्घदोषी वज्रलेप तयासी प्रायश्चित अनुताप उद्भवता आहे. त्यांनी कल कोरकातसी दुष्टांनी की तेही पुन्हा शरण जावे सद्गुरूस संतोष व्हावे कृपादृष्टी झालिया व्हावे पुन्हा शुद्ध कल्या म्हणारी सद्गुरु हे आवस सती तुम्ही कितले हे जावं सुबह का भूला शाम को घर आया म्हणतात तशी सद्गुरु ताक केन्ने तुच्छ लेखन पण मनापासून शरण वच स्वामी द्रोह जया घडे तो यावश चंद्र नरकी पडे तयास उपावची न घडे स्वामी तुष्टल्या वाचून स्वामी त्याने शरण वचकाची स्मशान वैराग्य आले म्हणून लोटांगण घातले तेणे गुणे उपतिष्ठले नाही ज्ञान तात्पुरते खरे गुरु एक मेळटा का तात्पुरते यो म्हाका बाकीच्यांक लोटांगण घालतालो असद्गुरूंक तशें हाकाय सद्गुरूंक लोटांगण घाले ते तितलें करून ताका जर मनाची तयार ना जाल्यार नाही ज्ञान भाव आणिला जायाचा म्हणा कले टिक्क नातिलं जायाचा भाव आणिला जायाचा आज भाव आयला मस्त भाव आयला अष्ट सात्विक भाव फायदन खूप चेंज करचे आणि त्रास दिवचे लोकांक मंत्र घेतला गुरूंचा शिष्य झाला 2 दिवसांचा मंत्रा कारणे श्रीराम ऐसे केले गुरु उदंड त्याने शब्द शिकला पाषांड झाला तोंडाळ तरमुंड महापाषंडी तो कशी वागता असत शिष्य घडी एक रडे आणि पडे घडी एक वैराग्य चढे घडी एक अहंभाव जडे ज्ञातेपणाचा मग किती गोत सम घडी एक विश्वास धरी सर्वेच घडी एक गुरगुरी गुरगुर गुरगुर करता थोडे जण म्हणतात गुरु म्हणून म्हणले की म्हाका चर्र जाता तशी तर गुरु शिवाय पर्याय ना तुका स्वतःच मगल आणि देवाल मध्ये पाणी येऊच्या ना अशी सुद्धा म्हणतले सवेच घडी एक गुरगुरी ऐसे नाना छंद करी पिसाट जैसा वर्तावे श्रीराम काम क्रोध मद मत्सर लोभ मोह नाना विकार अभिमान कापट्य तिरस्कार हृदयी नांदती त्याच्या श्रीराम अहंकार आणि देहपांग म्हणजे देहासक्ती अनाचार विषय संग संसार प्रपंच उद्वेग अंतरी वसे यातायात प्रपंचाची यातायात तागल्या भितर फक्त मग प्रपंच कस चलचं म्हाका गुरु करचे सुद्धा प्रपंचांत उपयोग पडका म्हणून करचे परमार्थांत नाही दीर्घसूत्री कृतज्ञ पापी मस्त हे करतल असता कळा सूत्री कुकर्मी कुतर्की विकल्पी अभक्त अभाव शीघ्र कोपी निष्ठुर परघातक श्रीराम हृदय शून्य आणि आळसी अविवेकी आणि अविश्वासी अधीर अविचार संदेहासी दृढधरता आशा ममता तृष्णा कल्पना कुबुद्धी दुर्वृत्ती दुर्वासना अल्पबुद्धी विषय कामना हृदयी बसे ईशणा असूया मत्सर तिरस्कारे निंदेसी प्रवर्ते आदरे देहाभिमाने उंबरे जाणपणे क्षुधा तृष्णा आवरेना निद्रा सहसा धरेना कुटुंब चिंता वोसरेना भ्रांती पडली तक खंचांतू एक स्वास्थ्य म्हणना शाब्दिक बोले उदंड वाचा परिलेश नाही वैराग्याचा अनुताप धारिष्ट साधनाचा मार्ग न धरी भक्ती विरक्ती ना शांती सद्वृत्ती लीनता ना दांती दांती म्हणजे इंद्रिय दमन कंट्रोल करून चिकित्सले पडे ना कृपा दया ना तृप्ती सुबुद्धी असेची ना काया क्लेशी शरीरहीन म्हणजे कामचोर म्हणतात नाही तशी कामाची वेळ आली की कामचोर अगूर छुटून होता धर्मविषयी परमकृपण चिक्कू क्रिया पालटेना कठीण हृदय ज्याचे आर्जव नाही जनासी जो अप्रिय सज्जनासी जयाचे जीवी अहर्निशी परन्यून वसे दुसऱ्यांगे चुक सत्व बसले सदा सर्व काळ लटिका बोले माईक लापणिका
क्रिया विचार पाहता एका वचनी सत्य नाही, तो उल्लेख एक करते क सदा बोलण्या चारिते चालत आहे तशी नात उल्लेख एक करते क परपीडे विषयी तत्पर जे दुसऱ्या त्रास दिनच्या गेल्या कशी जैसे विंचू आणि विखार सर्पचा बिल विंचूचा बिल रे तैसा कुशब्दे जिव्हार भेदी सकळांच आपले झाकी अवगुण आपला गलवगुण थांबून दवरता पुढील असं बोले कठीण दुसऱ्यांक वाटेल तशी उलेता मिथ्या गुणदोषे विण गुणदोष लावी दुसऱ्यांक सतत दोष गुणदोष लायत असता आणि तुमकांची आपणे चूक केली तर किती तुमची मीत झाली स्वये पापात्मा अंतरी पुढीलांची कणव न करी जैसा हिंसक दुराचारी परदुःखे शिणेना दुःख पराव्याचे नेणती दुर्जन गांजिलेची गांजिती श्रम पावता आनंदती आपुले मनी हा ते दुसऱ्यांक दुःख तांकां कळना वैरण दुसऱ्यांक जर त्रास जाल्यार तांकां आनंद जाता मनात स्वदुःखे झुरे अंतरी स्वताक दुःख जाल्यार मात्र झुकतो बसता जाल्यार परदुःखे हास्य करी तयास प्राप्त यमपुरी राजदूत ताडिती श्रीराम असो ऐसे मदांध बापुडे तयास भगवंत कैचा जोडे जयास सुबुद्धी नावडे पूर्व पातके करून तयास देहाचा अंती गात्रे क्षीणता पावती आणि जीवलगे ओसंडिती जाणवेल तेव्हा असो ऐसे गुणावेगळे ते सत्शिष्य आगळे दृढ भावार्थे सोहळे भोगिती स्वानंदाची त्या पेंडमिका छांतू सुदे त्या गोवर्धनावरी स्वाम्याने अशी धरला गोवर्धन जोर उभा राहिला भयंकर पावसू कल जत कळना पेंडेमिक ताजे छायाछत्रांत याती एक करमलेक तरी त्या सच शिष्य वचून आपापला गल बडिय गोपांनी लाईल त्या एक करंगळीचे धरलेलं आशिल्ले जाल्यार तांकां दिसताले आम्ही कलचे हात मारला तातूंत म्हळ्यार अस नमन्याचे एक आनंद ते दृढ भावार्थे सोहळे भोगीत स्वानंदाचे जये स्थळी विकल्प जागे कुळाभिमान पाठी लागे ते प्राणी प्रपंच संगे हिंपुटी होती केन्ना तुमगेर मना विकल्प आयल की सद्गुरू बद्दल ते दुःख आयलेंच जेणे करिता दुःख झाले तेची मनी दृढ धरिले तेणे गुणे प्राप्त झाले पुन्हा दुःख एक दुःख आयलं दुःखाचाच विचार करता बसलो स्वाम्याने पण सगळे पास्ट गेले सोडा ती फ्युचर गोतना सोडा बी इन द प्रेझेंट आणि झोप करून तुम्ही त्या हात अनाहत चौकात येती थंय आपण बसला आव तुमगेली वाट पळयता संसार संगे सुख झाले ऐसे देखिले ना ऐकिले ते म्हणतात ऐसे जाणून अनहित केले ते दुःखी होती सोयी संसारी सुख मानिती ते प्राणी बिचारे मूढमती जाणून डोळे झाकिती पडत मूर्ख त्यांनी म्हणल्या प्रपंच करावा नेटका त्यांनीच म्हणले तरी तो श्रोत विचारता मी तुम्हीच सांगेल ना प्रपंच करात म्हणून तर समोर सांगतात प्रपंच सुखे करावा तरी काही परमार्थ वाढवावा परमार्थ अवघाची बुडवावा हे तो विहित नव्हे श्रीराम मागा झाले निरूपण गुरु शिष्यांची ओळखण आता उपदेशाचे लक्षण सांगीची इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे पंचम दशके शिष्य लक्षण नाम समास तितरा श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. आणि मंडळी काल आमगल स्वामीजींगल परिज्ञानाश्रम स्वाम्यांक गेला आमकां आशीर्वाद मेळ्ळी सद्या ज्या शंकराश्रम स्वाम्यांक गेले आशीर्वाद मेळ्ळी तांगेले वाडदिवसा निमित्तान वाडदिवस तांगेल नाही ऍक्च्युअली आमगेल वाडदिवस जावं कल्याक तांगेल जन्मदिवसा दिवस आमगेल आनंदांत वाड जावं तो आमगेल वाडदिवस साजरो करतो त्यामुळे आम्ही एकच म्हणूया आता बाकीच कल्ले म्हणूच नाका नभा भेदुनी पैलने उया स्वामींचा जयकार सकल जनांच्या कल्याणाचे स्वप्न करू साकार बोला नभा भेदुनी पैलने उया स्वामींचा जयकार सकल जनांच्या कल्याणाचे स्वप्न करू साकार नभा भेदुनी पैलने उया स्वामींचा जयकार सकल जनांच्या कल्याणाचे स्वप्न करू साकार बोला श्री स्वामी परिज्ञान जय स्वामी परिज्ञान श्री स्वामी परिज्ञान जय स्वामी परिज्ञान बोला श्री स्वामी परिज्ञान जय स्वामी परिज्ञान श्री स्वामी परिज्ञान जय स्वामी परिज्ञान श्री स्वामी परिज्ञान जय स्वामी परिज्ञान श्री स्वामी परिज्ञान जय स्वामी परिज्ञान
स्वामी परिज्ञान जय स्वामी परिज्ञान, श्री स्वामी परिज्ञान जय स्वामी परिज्ञान. बोला श्री सद्गुरु आनंदाश्रम स्वामी सद्गुरु महाराज की जय. श्री परिज्ञानाश्रम स्वामी सद्गुरु महाराज की जय. श्री सद्योजात शंकराश्रम स्वामी सद्गुरु महाराज की जय. गुरु परंपरा की जय. जय जय रघुवीर समर्थ सब संतन की जय. श्री राम. आता हे पुष्प आम्ही परिज्ञानाश्रम स्वामीजी गेल्या. परिज्ञानामुळे एस्टॅब्लिश्ड ज्ञान, ती एक मनाची अवस्था. परिज्ञान संविज्ञान प्रत्यक्ष ज्ञान, त्या ज्ञान रूपाक तांगेर चरणाचेर आमी सद्योच्या शंकराश्रम स्वामी परिज्ञाना रूप झालेलं असत. तरी त्या तत्वाचेर गुरुतत्वाक आमी ते अर्पण करूया. आयचे पुष्प विवेचनाचे सगळ्यांनी मेळ, सगळे श्रोत्यांनी मेळना आणि तांचल्या मागून घेवया की आमगेल्या आनंद यात्रेंत तांणी आमकां आशीर्वाद रूप आणि आमकां बोट धरून मुखार व्हरपा. आम सगळ्यांक नमस्कार. आता क्लोजर प्रार्थना खंयची गो म्हाका सुचना. म्हाका मात हें जालें. नंदन्तु साधका. नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः. अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.